नमस्कार. आज आपण करणार आहोत ज्वारी बीटरूटचे थालीपीठ. इथे एक मीडियम साईजचा बीट घेतलेला आहे. तर या बीटरूटची आपण साल काढून तर तो किसून घेणार आहोत किसणीवरती. तर इथे बघू शकता आपलं बीट किसून रेडी झालेलं आहे. तर इथे मी एका मोठ्या प्लेटमध्ये घेतलेला आहे बीटरूट. तर इथे मी एक छोटा तुकडा पनीरचा घेतलेला आहे. तर तो सुद्धा आपल्याला किसून घ्यायचा आहे असं किसणीवरती. तर इथे मी अर्धा कप ज्वारीचे पीठ वापरलेले आहे. त्याचबरोबर साधारण 1-2.5 चमचे गरम मसाला पावडर वापरलेली आहे. छोटा चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर चवीपुरते मीठ, त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट मसाला वापरलेला आहे. 1.5 चमचा पांढरे तीळ वापरलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. त्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही ठेवायचं आणि घट्टही नाही ठेवायचं. असं छान व्यवस्थित मळून घ्यायचं पीठ. इथे बघू शकता तुम्ही पीठ मळून तयार झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे घेऊन आपण थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर इथे मी थापण्यासाठी केळीचं पान वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने थापून घ्यायचं. मध्ये मध्ये गरज पडल्यास हाताला पाणी लावून थापून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे थापून. जेवढं जमेल तेवढं पातळ करायचं थालीपीठ. तर इकडे आता तवा सुद्धा गरम झालेला आहे. तर आपण थालीपीठ त्याच्यावरती टाकून घेऊयात. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही असे होल पाडू शकता. तर आता हे पण दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचं थालीपीठ. तर आता तेल किंवा तूप लावून आपलं थालीपीठ तयार करून घ्यायचं. बघा ते थालीपीठ आपलं रेडी झालेलं आहे. तर बघा मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर अशाच पद्धतीने सगळे थालीपीठ आपण रेडी करून घेऊयात. आता हे थालीपीठ तुम्ही दही किंवा चटणी किंवा लोणचं याच्यासोबत खाऊ शकता. तर अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.